ह्या विहिरीत एकदा झाली रे का 4-5 वर्षा पडलेलो. म्हणजे इकडून असे इकडे कुर्ले बिरले धरूक ह्यो पुढे पुढे धावतात. पूर्ण असो गोल फिरान इले घरा खालसून पूर्ण व्हाळा पडसून असो घराच्या गोल फिरान. आता तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर स्वागत असा. तर गणपती वगैरे झालेले असत. आता काय सीझन संपला गणपती वगैरे. तुम्ही अजून व्हिडिओ बघितले नसतालाच तर जाऊन बघा व्हिडिओ. गणपतीचे विसर्जन वगैरे आमच्या गावातले सगळे व्हिडिओ मी केले आहे असत खाली यूट्यूबला, तर सगळ्यांनी जाऊन बघा. तर आता काय सध्या कंटेंट काय नाही, तर म्हटलं असंच जाऊया फिराक भटकंती. इकडे हे आमचे माडाची बाग आहे सगळे. अकडे वर घर हा माझा, अकडे खाली आमचो व्हाळ. तुमका दाखवते व्हाळ आमचो. ये देख काळू, देखो काळू. ही विहीर फेमस हा आमच्या पूर्ण गावात सगळीकडे. ह्या विहिरीत एकदा झाली रे का 4-5 वर्षा ह्या विहिरीत एकदा डुक्कर पडलेलो. म्हणजे इकडून असे रात्रीचे डुक्कर जातात, कळप वगैरे जातं ना इकडून, त्याच्यातले धावताना एक डुक्कर याच्यात पडलेलो. झाली रे का 4 वर्षा. तर अर्धे होते म्हणजे पावला होती इकडे, अशी पावला होती 4-5 तरी होते, त्याच्यातलं एक मोठं पडलेलं. तर झालं विषय सगळा, खाऊन बिऊन झालं, संपलं ते का 4 वर्ष झाली. तर इकडे व्हाळ आहे बघा खाली. तर पहिले आम्ही न्हाऊ बिऊ जायचो सगळे, कुर्ले बिरले धरूक, मासे व्हाळातले धरूक आम्ही इकडे येऊ. आता सध्या नाही येऊ, ह्या वर्षात तर काही गेलंय नाही कुर्ले धरू. ह्यो आमचो व्हाळ. पाणी कमी हा, पाणी पाऊस असा जोरदार 4-5 दिवस जोरदार पाऊस हा, तरी पण पाणी कमी हा, पाणी नाही आहे एवढा. ए पाठी चल, घराक चल, ए चल. व्हाळात जाऊ बघता वाटता, उतरायचा नाही पाठी. चल, ए चल पाठी चल, घराक चल, चल घराक पाठी आहे. तर आम्ही ह्या व्हाळात न्हाऊ बिऊ जाऊचो पहिले. सगळे मुंबईली वगैरे इली का जातो आम्ही फुल मस्त की न्हातो बितो. ही हयची बॉर्डर हा, हयसून ते आमच्या बाजूवाल्यांचं कोरडं चालू होता. हे बघा ही लाईन आहे ना, ही नंतर त्यांचे माड आहेत. हे हकडेसून सगळे आमचे माड ह्या साईडला हे सगळे. ही बघा हयसून एक लाईन ना, ही मेरा म्हणतात का, ही मधली हे सून, ही सगळी त्यांची बाजूवाल्यांची आमच्या. तुमका अजून पुढे असत आमचे कलमा इलमा ते दाखवते. चला चले चले, रान खाता बघ पटकन ये. आम्ही ह्यांच्या पण व्हाळात यायचो पहिलो. हकडे व्हाळा ना यो खालच्या साईडला. तर आम्ही पहिले हय न्हाऊ घ्यायचो, कारण इकडे पाणी वगैरे असं म्हणजे कमी असायचं, खोंड विंड नसायची, त्यामुळे आम्ही हकडे न्हाऊ घेऊ पहिले. आता हसून सगळी झाडी बी झाली, सगळा पॅक झाला आहे बघा, वाटच रवली नाही. अकडे कुर्ले बिरले धरू घेऊ, ह्यो पुढे पुढे धावतात हे बघा. तर हे बघा ही एवढी त्यांची परडा, हे चले एवढा त्यांचा परडा हयसून दाखवते मग. ही मधली फक्त गॅप सोडलं का बघा, थंय मेरा पुन्हा थंयसून मग आमची परडे पुन्हा चालू होता. ही हैस्या मेरेपासून पुन्हा आमची एरिया चालू. ही मेर आहे बघा, ही अशी झाडं होती ही लाईन, रानामुळे दिसणार नाही. सगळा आमचा परडा बोलतोय का गावच्या भाषेत. अकडे व्हाळ, अकडे ही काय रतांब्याची झाडा, रतांबे वितांबे सोला बिला तुम्ही घेऊन जातास ना मुंबईत, त्याला ह्याची बनतं ती कोकम बोलतास ती. तशी आम्ही रतांबे काढतो, फोडतो, सगळी प्रोसेस असता ती. आता ह्या सीझनला नाही, नंतर असता ते सोला बिला काढून करतोच सगळं. ह्या बघा ह्या आता कोकमचा रतांबे बोलतात ते. खाली व्हाळ, ही पूर्ण व्हाळाची लाईन ना पूर्ण. हे बैल बिल गेले वाटतं, बैल गेलेत का डुक्कर गेले होत. हे बघा पावलं होत त्यांची. पाणी हा तसा पाणी कमी होता, पुन्हा वाढला पाणी. इकडे न्हाव घेऊ आम्ही, कुर्ले धरू रात्रीचे खालसून कुर्ले धरूक निघतो आमच्या घरात. मग अशी दाखवलं थैसून
वरपर्यंत शाळा तिकडे, शाळेपर्यंत असे चलत चलत पूर्ण धरूक जाव पावसाच्या सीझनला. इकडे कपडे इकडे धुक येत पहिली लोक, आता कोण नाही ना, आता घराकडेच लोक धुतात. आमच्याकडे यायची सगळी धूप, पण आता झाली 2 वर्ष बंद. आता व्हाळ्यात बिळ्यात सगळे कोण येणत नाही, जो तो आपापल्या घराकडे. फकडसून पहिल्याडी गेलास का मग आवळदा चालू होता. हयसून आवळदेवाडे बोलतात ते का, हयसून मसून गेलास काय डायरेक्ट मग आवळदेवाडीत पोचताला डायरेक्ट मसून शॉर्टकट. आणि रोडने फिरान जाऊ काय, पण सकाळीसून आणि एक पूल व्हाळ लागतलो. हयसून गेल्यावर ह्यो एक व्हाळ आमचो बघायचो, त्याच्यानंतर पुन्हा एक त्यांचो वाड, त्याच्यानंतर मग दुसरी वाडी चालू होता. तर असो मी पूर्ण गोल फिरान इले तुमका दाखवते. थांबा बघा, तुमका दिसत नसताला एकदम तकडे घर आमचं ह्या बघा, हय घर हा, हय घर. तर असो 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 माडातल्यानी फिरत फिरत असो असो हकडे इलंय ते आमच्या पारड्यात मधल्या करून. आता पारड्यासून आता मी हयसो असो फिरान जातले. तर इकडून पुन्हा दुसरी आहे बघा, इथपर्यंत हा हे सगळे कलमद आमची हकडे. त्याच्यानंतर पुन्हा हय मेर आहे, मेरेच्या पुढे पुन्हा मग दुसऱ्या बाजूवाल्यांची चालू होता, भोगल्यांची आमचेच भाऊकी. त्याच्या पुढे चालू होता मग त्यांचा पारडा चालू. हा मेरेच्या पुढे पुन्हा त्यांचा सगळा चालू. इकडे ऊस बीस लावले नाही आहेत जोरदार. हे बघा इथपर हयसून पुन्हा सगळा आमचा इकडे कलमा इलमाही आंबे इंबे जोरदार असतात. फिराय गेलं इकडेसून पारड्यातले म्हटलं काय टाइमपास काय नाही आणि कंटेंट पण काय नाही. गणपती संपलो, व्हिडिओ आता टाकायचे काय, विसर्जन झाला, भजना झाली, आता काय कंटेंट काय रवलो नाही. म्हटलं जाऊया असं फिरायला येऊया. तर आता हयसून रोडवर बाहेर पडतलं, डायरेक्ट रोडला इकडून बाहेर पडतलं. पूर्ण असं गोल फिरान इले घरा खालसून पूर्ण व्हाळाकडसून असो घराच्या गोल फिरान आता पुन्हा घराकडे आतले. ही शाळा आमची माळगावची शाळा. आणि हे रस्ते बघा आमचे, रस्तेच भारी आहेत आमचे. तो मधलो गेट फुडून गेट, आम्ही सगळे ह्याच शाळेत होतो सगळे, म्हणजे सगळीच आमच्या घरातली सगळी ह्याच शाळेत. बघा आता शाळा चालू हा. इकडून पडेलकरांचं घर हा तुमका दाखवतोय. म्हणजे मी लहानाचो मोठो आमच्या घरातली सगळी इकडेच झाली. म्हणजे लहानपणी इकडेच असायचो आम्ही खेळाक बिळाक बाजूवाल्यांकडे. बाजूवाले म्हणजे हेच पडेलकर, लहानपणापासून इकडेच. ह्या आमच्या आजोबांचं घर, ह्या पण आमचाच घर हा. बंद असता, सगळे मुंबईत असतात. ह्या पडेलकरांचं घर. तर जाऊया आपण, कोण असत काय बघूया. कोण दिसत नाहीत. खय गेली खय पप्पा, खय गेले. हा हे बघा दूध काढतात गाईचा. लावले अरे दूध आता लावतोय मी. आम्ही वाईट वाईट खातो, आमका दूध नाही त्यांना. हो खय असोच फिरत फिरत इलय. म्हटलं व्हिडिओ करा होतय, व्हिडिओ करा होता आता. हा हो हो चला येतोय. आता जातोय घराकडे. बसले खूप वेळ झालो होय. पाऊस इलो म्हणून थांबलोय. मग पाऊस पण इलो आणि मग गजाली मारत राहलोय त्यांच्यावर पप्पांवर. आणि त्यांना व्हिडिओ दाखवले सगळे गणपती विसर्जनाचे व्हिडिओ वगैरे होते ते दाखवचे होते त्यांना. मग त्यांना यूट्यूब त्यांच्याकडे मोठं मोबाईल नाही, मग त्यांना दाखवले सगळे व्हिडिओ थोडं बसलो त्यांच्यावर गजाली मारले आणि आता घराकडे निघाले. पाऊस इलो म्हणून थांबलेलं आहे थोड्या वेळ. पाऊस म्हटले जाऊन दे. ऊन येता पाऊस येता सगळा मिक्स हा. 4-5 दिवस काय धड वातावरण आहे. आता ऊन येला कडकडा. कसली सर येता, एका तासान सर येत. घराकडे पोचलं तर व्हिडिओ बघा सगळ्यांनी, लाईक शेअर सबस्क्राईब वगैरे करा.